काय झाला? ते आता रिडे घालायला तो बाजार हाडलो बरोबर. आता ही पोरा ही 2-3 आणि हळू बायली राव. यांना काय सरकार बिरकार काय नको जेवण मराक घेतलं. पण त्यांची काळजी तुका कायमची किती असता? पोरा बरे माझ्या पोरात म्हणजे माझा जीव बघ ना. आता ते बघतो त्याचं काय घालू कोणा काय आधी हाडा घाल त्यांका. त्यांचाच पडला ते बकल्यांचाच पडला. हेंका मारून टाकू होई. हा राम घ्या ते खाऊन पिऊन बघ कसलं झालं कमकमीत. हा आणि माझ्यावर बघ असं नको. माझ्यावर बघ माझं तुझ्यावर बघ टाक काय तुझ्यावर बघ. रोज मांजरांका माझे बिशे खाऊ काय काय झाडता इकड. अरे पण तो वार मग आता बघतोच मरे तोंड आरती बोंडा हाडलो ते अनन हाडलं त्यांचं गुणधर्म धा तोणार बघणार. धर्म. समजला मी बघू तोणार. अरे फाल्याची मेले तर माका रडात तरी. अगे काय बोललो तो बघ. हो मांजरांग घेत नसता मांजरा मेल्यावर मांजरा रडतली म्हणता म्हणजे मी हसतलय. मी डिझेल आयतलं कंट्रोल. मी डिझेल आयतलं काय गो बरा बाबा तुझा बरा धरला मीच जाते घर सोडून.